नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। मुंबई म्हटलं तर सर्वात प्रथम आपल्याला काय आठवतं? बरोबर, वडापाव ना। हां, मुंबईचा वडापाव म्हणजे तोंडाला पाणी सुटतं। तर आज आपण मुंबईचा वडापावच बनवणार। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुंबईचा फेमस वडापाव। त्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे उकडून घेतलेले, जिरे, आलं किसून घेतलेले, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट आहे, हळद, साखर, मीठ, सोडा आहे खायचा आणि बेसन पीठ। आता आपण प्रथम भाजी करून घ्यायची त्याची। तेल घालून घ्यायचे, आता तेल गरम झालेलं आहे, जिरे टाकायचे त्याच्यामध्ये। आता मिरचीची पेस्ट टाकायची, कढीपत्ता टाकायचा, हळद टाकायची, थोडंसं मीठ चवीनुसार, याच्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचे। हा बारीक करून घेतलाय बटाटा, हातानेच फोडलेला। एकत्र करून घ्यायची छानशी भाजी। आणि आता ह्याच्यामध्ये किंचित साखर टाकायचे, सगळ्यात शेवटी बारीक खिसलेलं आलं टाकायचं, त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते। थोडीशी कोथिंबीर, आता आपली भाजी तयार आहे वड्यासाठीची। आता आपण ती गार होण्यास ठेवूया, तोपर्यंत आपण बॅटर कसं बनवायचं ते बघूया। आता आपली भाजी तयार आहे, आता आपण पीठ भिजवून घेऊया। 1 वाटी बेसन, चवीनुसार मीठ घालायचं, खायचा सोडा, हे एकत्र करून घेऊया। एक चमचा तेल घालायचं, साधंच घालायचं। मी हळद घालत नाही ह्याच्यामध्ये, कारण की सोडा घातले असल्यामुळं हळद जर घातली तर वड्याचं कोटिंग आहे ना ते लाल होतं, म्हणजे वडा लाल तयार होतो।
लाल कलर येतो तो. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं. आता ह्याला पाणी घालूया थोडंसं. सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या ह्याच्यामधल्या. हे जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं, मध्यम ठेवायचं. आता आपलं पीठ झालेलं आहे. आता हे 10 मिनिटं भिजत ठेवायचं. आता ही भाजी गार झालेली, आपण ह्याचे वडे बनवून घेऊया. तुम्हाला कसा वडा हवा आहे तसा तुम्ही करू शकताय, गोल किंवा चपटा असं. मी आता चपटा बनवलेला आहे. असा कोल पण बनवलेला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया तोपर्यंत. आता 10 मिनिट झालेले, पीठ भिजलेलं. आता आपण वडे सोडून घेऊया एक एक. आता हा वडा बनवलेला आहे ना, ह्याच्यामध्ये टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. आता छान सोनेरी रंग येईपर्यंत वडा भाजून घ्यायचा, आपल्याला तळून घ्यायचे. सॉरी. आता हा छानसा तळला गेलेला आहे वडा. आता आपण हा वडा काढून घेऊ. आता आपण बाकीचे पण वडे तळून घेऊया.
आता हे छानसे तळून घ्यायचे. ते तळून झालेले. आता आपण मिरची तळून घेऊया. आता हा शिल्लक राहिलेला सुरू आहे. आता याची चटणी बनवूया आपण. याच्यामध्ये एक लसूण पाकळी, थोडंसं मीठ, लाल तिखट. आता हे बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आता ही चटणी तयार आहे आपली. आता पाव घेतलेला आहे. हा पाव कट करून घ्यायचा आपण. आता याला चटणी लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये वडा. तर आता आपला मुंबईचा फेमस वडापाव तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि हां, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला